सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं भजे। ब्रह्मानन्दाः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। आयच्या दिवसाक वडेर मठ आमगेले गोकर्ण मठाचे मूल मठ म्हळ्यार एक आमगेले वाराणसी, तदनंतर आमी मूल मठ म्हणचे आमगेले वडेर मठ। आणि ह्याची वडेर मठान आज ही हांगा तुम्ही कसन एक प्रभू रामचंद्र देवाले भावचित्र पळयत आसाची, त्याची भावचित्राची कसन प्रतिमा आसा। आमगे नारायण तीर्थ स्वामी वाराणसीतून आयिल्ले नंतर तांणी हाडील खंय की म्हळ्यार ह्याची भटकळ वडेर मठान। त्या निमित्तान आमगे हे 550 वर्षाचे नाजाल्यार 550 कोटी जपाचे एक होड अभियान आमगे हे मूल मठान तू करता म्हणून आम्ही निश्चय केले। आणि आम्ही वैकेची अलवेकोडी लागीची समीप अशी हजेना आमकाही हे मूल मठात येऊन गेलो। सर्व भटकळकाराले उपस्थितीतू हे रामनाम जप करचे जाता म्हणले का आलोचन करून आम्ही भटकळचे आडळीत मंडळीक तशी समाज बांधवांक हे एक विषय पावसून त्या दिवसाक बहुसंख्येन हांगा जन येवका म्हणून आम्ही अपेक्षा केले। आणि अपेक्षा केली प्रमाणेची हांगा जनसागर येऊन पाविल आसाची। तेनेशीची शिराली गांवतुलेन, शिरूर तुलेन, भटकळ गांवचे तशी मुर्डेश्वर हे चारही गांवतुलेन बहुसंख्येन आजी लोक आयिल्ले बद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची। विशेष जावन इतले जप जाले बद्दल वैकेक आमकां मस्त संतोष आसा। प्रथम पंत आम्ही आयले आणि वडेर मठान तू एक वाराक लागी 20, 21 लाख, 22 लाख जाता आशिल्ले, किंतु आज एक दिवसाकची 30 लाख हांगा घडील आसा। आता सांगितले प्रमाणे 1 कोटी पहिले 41 दिवस कडे 20 दिवस जाले, कडे 16 दिवस जाले। आमगे लेखान आता 3 दिवस सोमार, आयतारा, सोमार आणि मंगळार हे 3 दिवस धर घेतलेली चारही सेंटराचे मेळगेन लागी 50 लाख ऑलरेडी झालेला असता खाली 3 दिवसात। आयचे 30 लाख ऍड केला जेना चारही सेंटराचे 3 दिवसाचे लाग घेतले म्हळ्यार 50 लाख ऑलरेडी झालेला असा। आता 16 किताब पहिले जाव का म्हळ्यार आम पुरील दिवस कितले 4 दिवस मात्र उरले। पुरील 4 दिवसा भितरी आमका 50 लाख करता 4 दिवस घेतले म्हण आनी 16 दिवस जाता। सो 10 दिवस म्हणून तुम्ही धरले म्हळ्यार लागी 4 दिवसा भितरी 1 कोटी केले म्हळ्यार कीर्ती तुमकाची प्राप्त जाताले। जाऊ का अशी कसने ना, किंतु जय जय राम आमगेले मुख्य उद्देश। श्रीराम जय राम, जय जय राम हे आमगे मेन उद्देश। तुम्ही हे सेंटरान करा ना अनेक सेंटरान करा आमका कसने प्रश्न ना, किंतु जय जय राम स्पष्ट उच्चारण येवका म्हणल्यार आमगे एक उद्देश कितेरी आम्ही अशी जप केंद्रांनी केले। मस्त लोक आमका विचारतात घरांत करेत वे, घरांत करेत वे, घरांत करचे बद्दल आमका कसने आक्षेप ना, किंतु थंय उच्चारण कशी येता आणि आमका लक्ष थंय दवरचे जायना। तो जप संख्या दिता बरोवन दिता। आज 1000 जाले, मागेल चल्ल्याल 1000 जाले, मागेल कुत्ताल म्हळ्यार अवसूल 1000 जाले, बायलील 1000 जाले, बामणाल 1000 केले, वट्ट आयच्या दिवसाक आमगे घरान 5000 जाले। कशी म्हळ्यार ते आमी काय सांगचे जायना। पुरो उठू जाल नंतर विचारले कशी म्हळ्यार श्रीराम जय राम जय जय राम म्हळ्यार यो मारे इतले दिवस अशी म्हळवे तुम्ही म्हणून कडे आम्ही पश्चाताप करची किंता आम्ही आताच आम्ही हे केले की जप केंद्राक आईल निमित्तान मस्त लोकाले एक संपर्क वाढले। दिवसा गोपाल कृष्ण देवाले दर्शन करचे अवकाश मिळे। हे आणि थोडे दिवस 77 दिवस जाल्ले आसा आणि थोडे दिवस मात्र हे अभियान थोडे दिवस मिळे आणि 400 की 425 डेज की अशी दिवस मात्र आसा। तदनंतर तुमका हे अवकाश मेळना।
कडे तुम्ही हे करतात आता हांव वडेर मटा कितले घंटे थंय वता आशिल्लो हांव ते लास्ट मुल्याक बसता आशिल्लो तो भटमाम तशी करता आशिल्लो तो पुता हाणगे दिता आशिल्लो अशी तुमकां उडका स्मृती खाली कडेरी तुमकां स्मरण मात्र जात बिना परंतु सहभाग जावचे तुमकां उकाशी मेळना सो आशिल्तना हे तुम्ही सदुपयोग करून घेवका आताची सांगळ की माध्व परंपरेतुची आमगेले प्रिय गुरुवर्य स्वाम्यांनी गंडकी यात्रे कोरगेन आयल्याची म्हणून तू सांगले इदम प्रथम तू सांगले तशीची ताका समजावून गेलो माध्व परंपरेतुची 550 कोटी राम तारक महामंत्राचे जप अभियान केले वैकेची इदम प्रथम अशी तू सांगितले एक म्हणजे आमगेले गुरु स्वाम्यान वैकेचे केले तांगेल शिष्यान वैकेचे केले म्हणून ताणी सांगते बट कंपॅरिझन करचे जायना कितें जायना की म्हळ्यार गंडकी यात्रा संकल्प केले स्वाम्यान केली वैके कोणे स्वाम्यानाची चंपून गेले स्वाम्यान संकल्पतानी कोर गेलो तू चंपून वचरे म्हणून सांगेल ना हांगे तशी नाही 550 कोटी जप करता म्हणून संकल्प केला आम्ही किंतु आम्ही उठू करतानाची आम्ही उठू समाज बांधवांक कोर गेलो आम्ही हे जप अभियान करता आशिल्ले निमित्तान तांगेल इदम प्रथमरू आणि आमगेल इदम प्रथमरू तो मस्त व्यत्यास असा किंतु इतकं खुशी आस की म्हळ्यार आम्ही खाली एकले करतानाची उठू समाज बांधवांक कोर गेल्याचा त्या विषयी इदम प्रथमरू म्हणून तुम्ही सांगते जाता दुसरेकडे प्रस्ताव घाले की आज संडे नाही आज शनिवार नाही आज रज ना मस्तीतले विचार आशिल्ले जन थोडे लोकांक येवचे जालना थोडे अनानुकूल आशिल्ले ना आनी खंयचे तरी कारणा निमित्तान येवचे जालना किंतु आयच्या दिवसांकिंत आनी खंयचे दिवस श्रेष्ठ ना कित्याक की म्हळ्यार मस्तीतलं कारण आसा तुमकां मात्र एक कारण दिसता आसा एकादशी मात्र किंतु बाकी विशेष कसं नसा ते आम्ही सांगता म्हळ्यार आता आयतार जालेलो आसले खंयची तारीखाक येता आशिल्ले 7 तारीखाक वता आशिल्ले जुलै 7 तारीखाक वता आशिल्ले किंतु 5 तारीखाक अमावास आसा ज्येष्ठ मास परिपूर्ण जाता कडे खंयचे मास लागता आषाढ मास लागता सो 7 तारीखाक मॅजिक नंबर आयले 7 तारीखेक मेळ्ळे किंतु बाकी विशेष आता मेळना आशिल्ले आता ज्येष्ठ मासांतू जाले कित्याक बर की म्हळ्यार पळया परंपरेचे ज्येष्ठ स्वामी म्हळ्यार कोण म्हणता आमी नारायण तीर्थ स्वामी सांगता तदनंतर आम्ही जीवोत्तम तीर्थ स्वामीक आम्ही हे करतात तसं ज्येष्ठ स्वामीले वृंदावन खंय आसा भटकळांत आसा आणि अभियान खंयच्या मासांत जालें आसा ज्येष्ठ मासांत घडीत आसा दुसरे कसन की म्हळ्यार आमगेले आशिलांतू होड मठ म्हळ्यार आशिलांतू पहिला आरंभ जाले मठ खंयचे आमगेले भटकळ वडेर मठ म्हणून आमी सांगतात म्हळ्यार आशिलांतू मालगड आहे म्हळ्यार आशिलांतू स्टार्ट जाले खंयचे मठ म्हळ्यार ज्येष्ठ मठ म्हळ्यार आमगेले भटकळ आणि आता मास खंयचे करता आसा ज्येष्ठ मास करता सो त्या नैशीची हांगा आयची तारीख 2 जुलै आणि मस्तीत 2 संख्या आजी एकादशी 11 तंतु 1+1 ऍड केले कितले येता 2 संख्या येता तारीख वैके 2 तारीख तदनंतर 2 स्वामीला वृंदावन सांगा नारायण तीर्थ स्वामी जीवोत्तम तीर्थ स्वामी त्या नैशीची 2 स्वामी त्या भटकळांत तुलना आयिल्ले आसात एक इंदिराकांत तीर्थ स्वामी आणि एक प्रत्यक्ष गेलेंद्राक बशिल्ले तो थंय परत 2 संख्येचे एक आमका संदर्भ मेळटा त्या नैशीची एकादशी हांगा मस्तीत देव आसा आजी प्रभू रामचंद्र देवालय आम्ही हे केले एक ठिकाण गोपाल कृष्ण आसा एक ठिकाण वीर विठ्ठल आसा हांगा नावाची बीबी रोड म्हणून आसा देव यात्राक गोपाल कृष्ण असल्यार वैकेची हांगा मार्ग कसा नसा ते बीबी रोड म्हणून आसा आता तिन्ही देवाक समजावून गेलो आयचे दिवस आसा एकादशी घेतलेली ते विठ्ठलाक पावलो ज्येष्ठ मास घेतिल्ले निमित्तान कितें की म्हळ्यार गोपाल कृष्ण हांगा आसा तागेकिंता ज्येष्ठ अवतार मालगड अवतार कोणाला आसा रामाला सो रामाला उपासन जाल्यार एकादशी आशिल्ल्या विठ्ठलाला जाल्यार त्या नैशीची ज्येष्ठ मास आशिल्ल्या जेन्ना रामाला वैकेची उपासन केले तशी जाल्यार आता कृष्णाला कसं करते कृष्ण पक्ष आशिल्ल्या जेन्ना कृष्णाला वैकेची उपासन केले
तो राम वैके आयलो, कृष्ण वैके आयलो, विठ्ठल वैकेची येऊन घेऊन पाविल असा. तदनंतर हे जप केंद्राक आम्ही रघुत्तम म्हणून नाव दवरलं असा. तदनंतर रघुनाथ म्हणून अनेकडे असा. जानकीपती ही आम्ही शांती कामाक्षी दिलं असा. तशी सीतापती तिरुमल देवस्थानात दिलं असा. प्रत्येक हका तुम्ही हर्षी लेखताले कशी एक नाव दिले म्हणा. आम्ही उठूकडे नाव देताना त्या गावाक एक समजाव तशीची आम्ही नाव दिले. सागराक आम्ही थई करुणा सागर राम म्हणून थई नाव दिले. तशीची गंगोळीक गंगा राम म्हणून आम्ही अशी नाव दिले. तशीच आम्ही ह्या वडेर मठाक रघुत्तम म्हणून अशी एक नाव दवरले. कित्याक म्हळ्यार दोन स्वामेल गाम म्हळ्यार दोन स्वामेल वृंदावन हांगा आसा. एक नारायण तीर्थ स्वामी आणि एक जीवोत्तम तीर्थ स्वामी. आता रघुत्तमाक आणि नारायण तीर्थ स्वामीले आणि जीवोत्तमाक कसन संबंध कसन की म्हणाली. आम्ही केन्नाही रामाल बद्दल सांगताना रामू रघुवंशांता येयलो म्हणून सांगतात. आम्ही वर्णन करताना रघुकुल तिलकः रघुकुल सोमः अशी म्हणून आम्ही सांगताना कसं सांगतात रघुवंशाचे रायू हो म्हणून सांगतात. रामाक सांगताना रघुवंशा रायू म्हणून सांगतात. आमक कसं म्हणतात की आम्ही परंपरेत आले. आमगे गुरु परंपरे कसं म्हणतात की म्हणाली नारायण तीर्थ स्वामी परंपरेत येईल तसं स्वामी म्हणून सांगतात. त्यांनी रामाक वर्णन करताना रघुवंश म्हणून तो आईल तसं देव म्हणून सांगतात. तशी आमगेल परंपरेक संबोधन करताना नारायण तीर्थ स्वामी परंपरेत येईल तसं स्वामी म्हणून सांगतात. हांग रामाक वर्णन करताना रघुवंश आणि मठ परंपरेक वर्णन करताना नारायण तीर्थ स्वामी परंपरेत. त्यात कोण रघु म्हणले खंचे स्वामी संबंधता त्या साइड नारायण तीर्थ स्वामी संबंधता आणि हांगा रघुकुल तिलकांत शिलाय म्हणजे रामाले वंशांत येईल तसे रघु. सो त्या निमित्तान रघु म्हणून आम्ही घेतले. आणि जीवोत्तमान तो उत्तम म्हणून अशी निमित्तानं रघु आणि उत्तम. रघु म्हणजे नारायण तीर्थ स्वामी उडगास केले तसे झाले. उत्तम म्हणजे ना जीवोत्तम तीर्थ स्वामी उडगास केले तसे जाता म्हणजे आम्ही हे एक जप केंद्राक रघुत्तम म्हणून आम्ही नाव दवरले. नातले रघुनाथ हांग दिले तसे किंतु रघुनाथ आम्ही हांग दिला कित्याक म्हणजे रघुनाथ देवस्थान असा त्यातून आम्ही ते रघुनाथ म्हणून तो अशी प्रत्येक करताना आता आम्ही हांगा जानकीपती कित्याक दिले की म्हणाली थई शांतेरी कामाची उठूची आशिला जना स्त्री एक संबंध एक देवालय आशिला तर आम्ही त्यातून स्त्री एक शब्द घाल असा जानकी म्हणून घाल असा. कडे पती म्हणजे लक्ष्मी नारायण वैकेची आम्ही घेवचे जाता म्हणजे किती जानकीपती ही म्हणून आम्ही हे नाव दवरले. तिरुमल देवस्थानात वैकेची आम्ही कसं म्हणता लक्ष्मी वेंकटरमण असे म्हणता म्हणजे सीतापती ही म्हणून आम्ही थंय अशी एक नाव दवरले. सो शेवटो आलोचन कोरगेनुची एक रामाक संबंध पावेल तसं नाव आम्ही हांग दिलेलं असा. आईच्या दिवसाक आरंभ आणि अंत्य त्यावेळेची अत्यंत महत्वाचं असा. आरंभ करताना बहुशः 8:30 घंटे जाले उरताले. तुम्ही हांगा नारळ दवरता 8 घंटे जाल्यार वेकाट ना 8 ते 8:30 तुम्ही देवालय प्रार्थना करून गेलो आईच्या दिवसाचे आरंभ केले. आमचे प्रभू रामचंद्र देवालय जातकाविषयी सांगचे केले. प्रभू रामचंद्र देवालय राशी खंच राशी की म्हणाली कर्क राशी नाही. पुनर्वसु नक्षत्र कर्क राशी आणि जन्म जलिताना खंचे हे शिले लग्न शिले कर्क लग्न कर्क नवांश. सो रामाक संबंध पाळून खंचे कर्क राशी कर्क लग्न कर्क नवांश. आईच्या दिवसाक तुम्ही देवालयाची प्रार्थना करताना वैकेची कर्क लग्नाची आशिला. सो 8:30 ठरलेल्या वैकेची तुम्ही देवालयात प्रार्थना करून गेलो तुम्ही जप अभियान आरंभ करताना कर्क लग्नच आशिले. हे आरंभ झाले अंत्याच काही कर्क जाऊन गेले. कर्क जाऊन गेला तर आता अंत्या कशी रामाक संबंध करता. आता अंत्य जाताना म्हणजे 7:30 घंटेक अंत्य जाताना धनुर्लग्न आशिले. कसं नशिले धनुर्लग्न आशिले.
बाण आणि धनुष धरेल कोण? राम. आणि धनु लग्नाचेरीची बाण आणि धनुष धरेल तसले रामाला जप अभियान समाप्ती झाला त्यानं आरंभा वैकेची रामशिलो आणि अंत्या वैकेची प्रभु रामशिल म्हणून संकेत आईचे समयाचेरी कोण गेले. तदनंतर आईची तारीखच आम्ही सांगले 2 जुलै. त्या निशीची एकादशी 1+1 केले 2 येता. त्या निशीची आईची तारीख आमकां कितें महत्वाची म्हळ्यार आमगेल मठ आरंभ जाल्ले चैत्र शुद्ध द्वितीया तिथी दिवस आमगेल मठ आरंभ जाल्ले. थंय तिथी खंयची आसा? दुसरी तिथी प्रतिपदा द्वितीया 2nd तिथी. आणि आईची तारीख 2 जुलै. एकादशी तिथी ऍड केल्यार वयते 2nd. सो अशी उठूची परिगणन केल्यानंतर दिसून येता की आईच्या दिवसाकिंता आणि खंयचेही दिवस भटकळकारांक ते सूट जायनाशे. हे तारीखची आमगे भटकळकारांक योग्य आशिल्ले आणि देवान त्याची तारीखेकची इतली बहुसंख्या देवान करून घेतलं. आमकां मस्त संतोष असा. बहु लोकांनी सांगितलं होतं एकादशीक नाका आयतार करे आनीक मस्त लोक येताची. बट हे उठू विशेषता आमकां मेळनाशिल्ले आणि आईच्या दिवसाक हे उठू विशेषता देवान आमकां अनुग्रह केले बद्दल आमी त्या देवा लागीं आमी नतमस्तक जाताची. विशेष जावन मस्त दिवस तुले ना भटकळकार जप आणि करतासाठी आज एक कसन एक महत्व कितें करका कसन करका कसन जगता म्हळ्यार कितें एक आमी गत सांगेत. आमगेले रामाले परम भक्त म्हळ्यार कोण म्हणून सांगताच आमी? हनुमंता की मारुती की आंजनेय की तुमगेले एक नावान तुम्ही आयकता. आणि तो मुख्य प्राणाक आमी अत्यंत रामाल भक्त म्हणून सांगताच. एक पंत नारद मुनी खर्ची एक मनात दिसले की हे आमगेले जगत सृष्टींतू अत्यंत देवालो श्रेष्ठ भक्त जावन आशिल्लो तसलो भक्त कोण म्हणून होता एक परिकल्पना आहे. आता ह्या कोणा विचार का महाविष्णूला वचून विचार का कोण तुगेल परम भक्त म्हणून तातून तो खंय वता महाविष्णूला वता आणि हरशीची ताक विचारता आशिलंतू हे जगत सृष्टींतू जाल्यानंतर जगत सृष्टींतू कोण अत्यंत परम भक्त जावन आशिल तसले व्यक्ती कोण म्हणून म्हाका सांगतले म्हणून विचारता नारद. महाविष्णू सांगता भायर महाद्वारारी तांगे लुट्टू लोकांक याद तांगे लिस्ट बरयल्लें आसा. तू महाद्वारा वच आणि ते लिस्ट पळे तुका कोण घेन येता कोण कोण परम भक्त म्हणून देव ताक सांगता. ते नारद मुनी महाद्वाराक वता संपूर्ण लिस्ट वाटता. तांचो फर्स्ट नाव नारद जालेशे. परम भक्त लिस्टान तू फर्स्ट नाव कोण आलेशे? नारद जालेशे. तो मस्त खुशी जाला मागेल नाव फर्स्ट सामान्य कडे एक भक्ताले नाव आशिल्ले. उठू वाचित असा मुख्य प्राणाला नाव ना मारुती देवाले नाव तंतु ना ताका आश्चर्य जालें. हो आंजनेय मारुती मुख्य प्राणू ते देवाला अत्यंत परम भक्तू तागेल मात्र तू ना कशी मागेल स्पष्ट सा तागेल ना कसन जाले खंय गेले तागेल नाव कितें घालना म्हण ताका एक आनीक आश्चर्य जाले. ताजे बद्दल कुतूहल जालें ताका. तातून तो आनी परतून विष्णूले वचचे नाका वचून डायरेक्ट हनुमंता विचार म्हणून भूलोकाचेर येवन हनुमंता विचारचे करता. हांव अशीशी महाविष्णूले गेल्लो थंय अत्यंत हे जगतान तूं परम भक्त जावन आशिल्लो तसले यादी देवान म्हाका दाखोवन दिले. तू मागेल नाव स्पष्ट आसा बट तुगेल नाव तू घालना कितें कशें म्हणून विचारतना हनुमंत कसने रिप्लाय करना. खाली श्रीराम जय राम म्हणत आसा. कसन सांगले रिप्लाय ह्याची श्रीराम जय राम. कसने ते दिलेले प्रश्नेक त्या उत्तर दिताना खाली राम नाम जप करत बसला. परंतु तागेल प्रश्नेक उत्तर दिवच्या कसने फुरसत ना. कडे आणि विचार जगना तुका विचार घेना प्रयोजन ना. हांव आनी परतून महाविष्णूकची विचारता म्हणून गेलो. नारद मुनी परतून वैकुंठ लोका येवन महाविष्णू विचारता की हांव महाद्वारार पळयलें लिस्ट आनी बरें आसा
कुलंकुश पळयले बरे आसा, म्हाका नाव वैके आसा, बट आंजनेयाल नाव कितें कायल ना, मारुती रायल नाव कितें कायल ना म्हणले तो संशय आसा. ते कितें म्हणटाना तेन्ना महाविष्णू तागेले उशे मुलांतल्यान आमी ना ते लोड म्हणटाची ना उशी म्हणटाची ते सकयल तुल्यान अनेक पट्टी काणगेन दिता. ते पट्टी काणगेन दितना तो मारुती म्हणून मात्र देवान बरयलो उरता. खाली मुख्य प्राण मारुती म्हणून मात्र बरयलो उरता. आनी परत आश्चर्य जालें, भायर बरयलें नाशिल्लें नांव हांगा भितर आनी पट्टींत कित्याक बरयलें, भायर बरयत आशिल्लें न्ही, भितर आनी कित्याक बरयलें म्हणटना ताकाणी महाविष्णूक विचारलें की कित्याक कशी हें केलें. भायर कोणाला याद घाले पळय महाद्वाराचेर खंयचे परम भक्ताले आमी याद घाल आसा ते सर्व ही परम भक्त मागेले उडगास करताची. भायर आशिल्ले कोण परम भक्त आसाची तू हे ते मस्तलोक आसा न्ही ते उठूलोक मागेले उडगास करताची. किंतु हे भितर बरयले हांव हे पट्टींत कसन बरयले पळय मारुती हे पट्टींत बरयले भक्ताले नाव नाजाल्यार त्या भक्ताले उडगास हांव करता तेतून हांव ते भितर दवरला. जो देवाल परम भक्त उरता, अत्यंत परम भक्त उरता तागेल उडगास कोण करता, प्रभू रामचंद्र देव करता. म्हणजे जप करताच म्हणून लेख नाकाची, तुम्ही उलटा लेख नाकाची, म्हणजे तागेल बद्दल वैकेची प्रभू रामचंद्र देव इतले भक्ताचे अनुकंप दवरिल आसा. ताका त्या रीतीचे स्थान मान गौरव देवान ते मारुती रायाक अनुग्रह केला आसा. तातून केन्ना केन्ना आमी हनुमंताले म्हळ्यार प्रभू रामचंद्र देवाक स्मरण करताची तेन्ना तेन्ना हनुमंत येवन गेलो नतमस्तक जावन गेलो ते राम नाम स्मरण केल्ले श्रवण करता आमगेन आसा. म्हळ्यार आमी राम नाम जप करल्यार पैकीची एक सायडांतल्यान हनुमंतू आमी केलेले तसले जप ते आयकत उरता. म्हळ्यार ते हनुमंतान जर हे केल्या हनुमान मतवे हरिया मतव, हनुमंत राय जर संतुष्टीत जाले म्हळ्यार देव खंडितही संतुष्ट जाता. आता मी सांगले पट्टीत तशें तसले मारुती बद्दल देव स्मरण करता उडगास करता म्हळ्यार हनुमंताय नमः अशी ते हनुमते नमः म्हणून देव जप करतास म्हण लेख नाकाची. आमी सांगितले कसं की म्हळ्यार ते भक्ताले उडगास देव दवर घेता म्हणून आमी सांगचे आमगेले परिकल्पना नाजाल्यार विपरीत अर्थ कोण घेताले. भायरी आशिल फक्त देवाच स्मरण करताची आणि देव हनुमंता स्मरण त्या अर्थ नाही. भायर आशिल देवा स्मरण करचेची किंतु देव हनुमंताबद्दल विशेष म्हणजे विशेष जावन गेलो ताका अनुग्रह करता तागे बद्दल उडगास करता म्हणून इतले आमगे अभिप्राय विपरीत अर्थ कोण घेनाकाची म्हळ्यार केलो शब्दांना कणता विपरीत अर्थ जाता म्हळ्यार कितें आमी स्पष्ट जावन घेन सांगिल्लें आसा. आनी तो आयच्या दिवसाक रामतारक मंत्र अभियानाचे एक संकल्प केले आणि संकल्प केल्या निमित्तान आता सांगितले तशीची 40 दिवस 20 दिवस 16 दिवस कशी कमी जायताय. आमगेले वयले स्टार्टिंग तुमका 1 कोटी 2 कोटी 3 कोटी असे दिसता. आमगेले दिवसा 1 कोटी जाऊ का 50 दिवसाक 50 कोटी जाऊ का म्हळ्यार उठू जप केंद्राचे मेळ गेलो 1 कोटी जाऊ का 1 कोटी जालना जाल्यार नेक्स्ट डे 1 कोटी हत्तू करता तेही कमी जाल म्हळ्यार कडे राणीची वाढत होता. पहिलेच 1 महिने अशीची म्हळ्यार त्यांना मस्तीतले हे जाले मस्त लोक आरंभ आशिले मस्त लोकांक कळील ना. किंतु आज अशी जाले की म्हळ्यार लास्ट 2 वार म्हळ्यार दिवसाक 1 कोटी म्हळ्यार 1 वाराक कितले जाऊ का 7 कोटी जाऊ का. किंतु आता लास्ट 2 वार तुले ना प्रति वाराक 11 कोटी जायचं. लेखी 4 कोटी ना चढ आमका हे मेळे. किंतु पहिले कसं नाही कमी जाल पळय ते आत केलेले हजान थई समज आता असा. आता 77 दिवसांतू 77 कोटी जावक आशिले. किंतु देवाल अनुग्रहानं 77 दिवसाक लागी आम्ही आता 72 की 73 लागी येऊन गेलो. आजे पहिले मस्तीतले हे आशिले किंतु प्रभू रामचंद्र देवाना राखून दिले. देवानाची सर्व लोकांक प्रेरण दिले. नवीन सब सेंटर जाले. तांगेल घरांतू होटोळ कार्यक्रम असताना 1 तास जप करचेक आरंभ जाले.
पहिले एक दोन ग्रह प्रवेश आशिल्ले थंय थंय तांणी जप केल्लो आसा, कोणाकी सत्यनारायण पूजा आशिल्ली थंय वयताची राम नाम जप जाल्लो आसा। आता कोणाक विचारल्यार खंय वत रे तूं, हांव वडेर मठाक जप करचे वत रे, अशी सांगची तसले एक संदर्भ आयला आसा, नाजाल्यार आज हांव वता आसा हांव थंय वता आसा म्हणटा, किंतु आज ही अशें एक संदर्भ आयला की हांव जपाक वता आसा म्हणून सांगचे तसले एक संदर्भ आयलो। त्या न्हयशीची सकाळी रात्री एक ना एक निमित्तानं रामाला उडगास करचेक मेळ्ळे। जप आवच का म्हणपडे जप कोणा म्हळ्यार रामाल्याची परतून रामाला उडगास खंयची एक रितीनं प्रभू रामचंद्र देवाले उडगास करता तसले एक संदर्भ अवकाश मेळ्ळे। आता वैक उडगास करचे मिळता 550 दिवस जाल्यानंतर वैक उडगास करचे मिळता। कशी 550 दिवस जाले नाही, राम नाम जप जाले नाही, आता उडगास कशी मिळे, राम नाम जप वता शिल्या म्हणले उडगास करचे तुमका मिळता। आता तरी येता सची करता सची 550 दिवस जाल्यानंतर घरा बशिलतना राम नाम 7.5 घंटे जाले आम्ही वडेर मठाक जप आवता शिले राम नाम जप करता शिले आणि परतून रामाला उडगास करचे। सो आता वैके उडगास करेत 550 दिवस जाल्यानंतर वैकेची रामाला उडगास करता असे एक अवकाश मिळता। इतले एक आमगेले एक सूचना जल्दीतले युवक वर्ग भटकळ आंतरशिल तसले समस्त युवक वर्ग दिवसांत एक सेशन 2 सेशन असा तर एक सेशन खंयचेही जप केंद्रांत वचा, रघुत्तम की ना रघुनाथ की जानकीपती की ना सीतापती खंयची तुमका अवकाश मिळता ते जप केंद्रात वचून एक सेशन आमगे युवक तंतू सहभाग घेवचे। कित्याक म्हळ्यार युवकांक अत्यंत महत्वाचे आसा, कित्याक म्हळ्यार जो पर्यंत युवकांक हे मंत्राचे महिम कळना तो पर्यंत जागृत जायना। बहुशः हे 77 दिवसांत ताकाचे महत्व कळना उरताले की तो 550 दिवसांत खंयचे ना खंयचे तरी एक दिवस हे राम नाम तारकाचे मंत्राचे अभियानाचे ताका महत्व कळता। तदकून दिवसा एक सेशन ताने हे जप खंयचे तरी एक जप केंद्रांत वचून राम नाम जप करून ताचे जीवन एक सार्थक करून घेवका। त्या न्हयशीची भटकळ आंदोलन बँगलोरा कोणे गेल्ले असल्यारी ना मुंबई कोणे गेलेले असल्यारी थंय जप केंद्र आसाची, थंय जप केंद्रांत वचून वैकेची तुम्ही राम नाम जप करचे तुमका अवकाश आसा। आणि तू खंयचे रीती समाज बांधवांनी हे जप केंद्रांत सहभाग घेवचे। आता सांगा इदम प्रथम आम्ही मात्र नाही, तुम्ही वैकेची इदम प्रथम जेवत असेल तुमका अवकाश असा, तो त्या निमित्तानं तुम्ही आमचो सहभाग घेवचे। आणि शिराली गांवतुल्यान मुर्डेश्वर गांवतुल्यान शिरूर तशी भटकळ हे चारही गांवतुल्यान मेळ घेऊन भटकळ तालुकाचे एक लेवलाचे हे एक जप अभियान कर काम केले। ते अंतु देवाना यशस्वी केल्याबद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची। ते सगळ्यांक बर घडवो तुमच्या घरांतू तुम्ही करत असलेला उद्योग व्यवसायांतू भटकळ वडेर मठांतू तशी जी उरिले 3 जप केंद्रांतू तशी संपूर्ण वैदिक वर्ग अर्ध तासाक अनेक वैदिक घेऊन घेऊन सहभाग केले। तांगेले वैयक्तिक जीवनांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत राहो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगे आशीर्वाद पर भाषणाचा मंगल करीताची श्री कृष्णार्पण। श्री विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की